सदर इलाके में बुलेट खड़ी कर वॉकिंग पर जाते ही तीन आरोपियों ने बुलेट चुरा ली। घटना के 24 घंटे बाद पुलिस ने तीनों आरोपियों को धर दबोचा है। आरोपियों का नाम अनिकेत राउत उम्र 21 साल, अजय सारवन उम्र 19 साल लेडीज क्लब चौक निवासी है, साथ ही एक नाबालिग को भी हिरासत में लिया गया है। अभिषेक शर्मा राजनगर निवासी गत 2 फरवरी को बुलेट सार्वजनिक लोक निर्माण कार्यालय के पास खड़ी कर वॉकिंग करने गए, लेकिन जब वापस लौटे तो बुलेट गायब थी। अभिषेक ने सदर थाने में चोरी की शिकायत की। पुलिस ने आरोपियों की खोजबीन शुरू की। गुप्त सूचना व तकनीकी के आधार पर पुलिस ने 24 घंटे के भीतर आरोपी अनिकेत, अजय व नाबालिग साथी को धर दबोचा। फिर्यादी आहेत अभिषेक शर्मा, हे वॉकिंग करायसाठी वाकर रोडला गेले होते। जे जिमखाना आहे त्या क्षेत्रामध्ये ते पार्किंग गाडी आपली ठेवली होती बुलेट, आणि ते वॉकिंग करायला गेले होते। तिथ्यातच एक दोघं तिघं मुलं त्या ठिकाणी येऊन त्यांची बुलेट चोरी करून घेऊन गेले। त्यांच्या अशा रिपोर्टवरून आम्ही लगेचच आमची जे वाहन पथक आहे टीम आणि माननीय ओपनी साहेबाच्या मार्गदर्शनाखाली टेक्निकल आणि तिथले जे CCTV होते फुटेज वगैरे पाहणी केली असता असं निदर्शनास आले की त्या ठिकाणी तीन मुलं आपल्या एक पल्सरवर आले होते आणि ते दारूच्या नशेमध्ये होते। त्याच्यामध्ये एक विधी संघर्ष आहे बालक आहे आणि दोन जे आहेत ते त्यांचं नाव सांगता येईल बघा, अनिकेत धर्मराज राऊत वय 21 वर्ष आणि दुसरा जो संजय सारवान याचं वय आहे 19 वर्ष। हे दोन्ही बी आमदार निवास जे आंबाझरी हद्दीमध्ये आहे त्या क्वार्टरमध्ये राहतात आणि त्यांनी हे दारूच्या नशेमध्ये केलं आणि आपल्याला सांगता येईल असं की आपण तिथून फुटेज आणि काही टेक्निकल माध्यमातून त्यांना त्यांच्याकडून ती जी बुलेट चोरी केली होती त्यांनी ती आपण हस्तगत केलेली आहे आणि त्यांना अटक करून आपण 24 तासाच्या आत ह्या गुन्हा डिटेक्ट केलेला आहे। यांच्यावर आधी काही गुन्हे वगैरे नाहीत, परंतु हे दारूच्या नशेमध्ये त्यांनी ते कृत्य केलेलं असं फुटेजवरून पण निष्पन्न होत वाटत आहे आणि ते पण सांगतात की दारूच्या नशेमध्ये आम्ही केलेलं आहे ते आणि त्यांनी ते कबूल केलेलं आहे। कॅमेरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ अभिषेक पानसे, BCN News नागपूर।